यस मैच ला होते सुरुवात मांडंटरी पावर प्ले षटक आपल्याला पाहायला मिळेल. बॉलिंग ट्रैक वर आपल्याला पाहायला मिळते आकाश धानवी नावाचा गोलंदाज, वन ऑफ द मोस्ट पॉप्युलर प्लेयर. ऑन साइड ला पहिला बॉल, फुटवर्क चा वापर, परंतु चेंडू करते बाउंड्री चा चांगल्या गोलंदाजाची वाट लावायला लावले असं म्हणायला हरकत नाहीये. शॉट अंबुल, हो हो हो, व्हाट अ शॉट, चेंडू केला जातोय मिड विकेटला गोल. बिग हिट, बिग हिट, मॅक्सिमम षटकार. स्टार्ट केलाय मिस्टर संतोष वळवीने, ज्या फलंदाजाला आतापर्यंत पहिला मॅच मध्ये थोडासा स्ट्रगल करताना पाहिलं, नक्कीच त्यानंतर आपण पाहू शकतोय या मॅच मध्ये आपण पाहिलं की एक अटॅकिंग मोड मध्ये आलाय, ऍक्शन मोड मध्ये आलाय. आणि जणू काही आपण पाहू शकतोय की त्याला माहिती आहे की इथे हातामध्ये जसं काही आपला रिमोट आहे आणि त्या रिमोटचा कंट्रोल करतोय गोलंदाजावर. स्टेअर केलाय हलक्या हातानं, मात्र आपण पाहिलं की गलीला नक्कीच चेंडूला स्टॉप केलं गेले, परंतु आपण पाहू शकतो की एक चांगला स्टार्ट इथे बिल्डअप केलाय. चांगला क्रिकेट सध्या तरी आपल्याला पाहायला मिळालंय. धावसंख्या पाहिली आपण 15 घरामध्ये, 4 चेंडू आतापर्यंत फेकून झाले, 15 धावा फडकावर. विश्लेषण करायचं झालं इथे तर विकी स्ट्रायकरकडे बाहेरून खेचून प्रहार करण्याचा प्रयत्न होताना पाहायला मिळाला. काऊ कॉर्नरच्या दिशेने अलॉंग द कार्पेटने आपण पाहिलं, जोपर्यंत चेंडूला उचललं गेलं फेकलं गेलं तत्पूर्वी आपण पाहू शकतो की इथे एक धाव जरूर मिळेल. या षटकामध्ये विचार केला तर 5 चेंडू फेकून झाले, आपण पाहिलं तर थोडस कमबॅक होताना पाहायला मिळालंय. परंतु एक बॉल अजून सुद्धा शिल्लक आहे, या बॉलवर नक्कीच जाता जाता चांगलं कार्य करताना पाहायला मिळेल. आणि तेच म्हटलं होतं की चांगलं कार्य करताना पाहायला मिळालं, तेच केलंय. विकेट, विकेट मिळवलाय संतोषची, विकेट महत्वपूर्ण या ओव्हर मध्ये त्याने जाता जाता मिळवून दिले. आकाशला सफलता मिळाली, धावा खर्च जरूर केला, परंतु आपण पाहिलं की आपल्या संघासाठी एक महत्वपूर्ण विकेट या ओव्हर मध्ये दिली आहे. धावसंख्या पाहिली आपण 1-5-16 अशी स्थिती ओमसागर बामणगाव या संघाची आपल्याला पाहायला मिळते पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर. एक मोठी स्पर्धा, मानाची सन्मानाची अभिमानाची परंपरेची आणि प्रतिष्ठेची स्पर्धा. सीझन 2 पाहिलं आपण, मागच्या वर्षी आपण बघितलं एसडीएलच्या मैदानावर आपण पाहिलं होती स्पर्धा झाली होती. आणि या हंगामामध्ये जर विचार करतोय आपण तर या तपस्या ग्राउंडवर होताना पाहायला मिळत आहे. एक चांगलं मैदान नक्कीच, या मैदानावर सुद्धा आपण बघितलं तर मोठी मानाची स्पर्धा नुकतीच पार पडली. विजय मामा चषक पाहिला आपण, त्याच नंतर तपस्या चषक सुद्धा आपण याच मैदानावर नेहमीच पाहत आलोय.
आणि त्याच सपैकी आपण बघितलं ही स्पर्धा सध्या तरी आपल्याला पाहायला मिळते. सध्या तरी ऐकून पाठपाडा चषक 2024 पाहतोय आपण. संतोष डावले आपण पाहिला तर गोलंदाजी मार्क वर येताना पाहायला मिळतंय. एक भरपूर अनुभवी गोलंदाज आहे. अनेक वर्ष ज्यांनी क्रिकेटची सातत्याने सेवा केले, अनेक वर्ष ज्यांनी क्रिकेटला दिले आहेत, तो गोलंदाज आपण पाहतो इथे. क्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न होता. परफेक्ट ब्लॉक ऑल मध्ये चेंडू हाताला जातोय आणि त्रिपोला उद्ध्वस्त केला जातोय. विकेटचं झालंय पतन. जितू बॅक टू द डग आउट. धक्का दिला जातोय महत्वपूर्ण दुसरा बॅटिंग करणाऱ्या टीमला. संतोषने चांगला स्टार्ट करून दिला गेला होता, परंतु त्याच स्टार्टला संतोष नावाचाच गोलंदाज आपण पाहिल्यानंतर ब्रेक लावण्याचा प्रयत्न करतोय आणि हे होणारच होतं, कारण की त्याच्याकडे व्हरायटी आहे गोलंदाजीमध्ये. क्विकर वन, स्लोअर वन, लेग कटर आणि अशी गोलंदाजी करण्यासाठी सातत्याने ओळखला जातोय. अनेक वर्ष त्याने गोलंदाजीमध्ये आपण पाहिलं, ज्याने दिले क्रिकेटला, क्रिकेटमध्ये आपण पाहू शकतो जे योगदान दिलं ॲज अ ऑलराऊंडर खेळाडू म्हणून. नक्कीच आपण पाहू शकतो सध्या तरी त्याच्या माध्यमातून जर विचार केल्यानंतर हे षटक महत्वपूर्ण आपल्याला जर पाहायला मिळेल. आतापर्यंत जर विचार केला तर दोन चेंडू फेकून झाले आहेत आणि दोन चेंडू मध्ये एक विकेट एक धाव त्यांनी दिले. फलकावर विचार केला आपण तर चांगला ड्राईव्ह पाहायला मिळाला. नक्कीच एक कवर ड्राईव्हचा फटका पाहायला मिळतो. शतरक्षक पुढे तर पाहायला मिळाला. धाव मात्र मिळेल एक धावसंख्या एकने पुढे सरताना पाहायला मिळते. अठरा धावा फलका आपल्याला पाहायला मिळत आहेत. तीन चेंडू मध्ये आतापर्यंत दोन धाव आले. धीमा गतीने टाकलेला चेंडू पुल करण्याचा प्रयत्न भरपूर वेळ हवेत आहे. शतरक्षक पाहिला पण मयूर भोईर चेंडूला फील करण्याचा प्रयत्न करत असताना पाहायला मिळत आहे. नक्कीच सध्या तरी विश्लेषण करायचं झालं तर चिंतन गिरीच्या टीम कडे जर विचार केला ना तर फलंदाजी मध्ये ज्या प्रकारे आपण पाहिले ना जी फलंदाजी युनिट सदैव आकाश पाहिला आपण, त्यानंतर संतोष राकेश पाहिला आपण, अशोक पाहतोय, विवेक पाहिला, मयूर पाहिला आणि नक्कीच हेच खेळाडू जर आपण बघितलं की आजचा बॉलिंग युनिट मध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. अष्टमच्या बाहेर शपळ होऊन खेळण्याचा प्रयत्न केला होता. प्रतिस्पर्धी गोलंदाजावर हल्ला करण्याचा प्रयत्न होताना पाहायला मिळतोय, परंतु आपण पाहिलं एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे आणि त्याच अनुभवाचा योग्य तो फायदा होताना पाहायला मिळतोय. की ते फलंदाज काय करण्याचा प्रयत्न करतात आधीच आपण पाहू शकतोय की त्यांच्या मनामध्ये घर केलेला जो शॉट आहे तोच खेळण्याचा प्रयत्न करत असताना आणि त्यांना नियंत्रणामध्ये त्यांना रोखण्यासाठी गोलंदाजी अगदी ब्लॉक ऑलमध्ये केली जाते आणि ब्लॉक ऑलमध्ये सुद्धा कंट्रोल किती आहे पाहा ना इथे गोलंदाजाकडे, कारण की यावेळेला ब्लॉक ऑलमध्ये गोलंदाजी करणं नक्कीच तितकं कठीण काम असतं. हो आता पाहिलं आपण की डावखुरा त्याच्या खेळाडूसाठी आपण बघितलं की बाहेर वळणारा चेंडू म्हणजेच आपण बघू शकतोय की लेग कटरचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. षटकाची झाली समाप्ती, चांगले षटक म्हणावं लागेल. दोन षटकाच्या समाप्तीनंतर फलकावर आपल्याला पाहायला मिळत आहेत 10:30 सरासरीने 21 धावा 21 रन पाहायला मिळत आहेत एकंदरीत दोन षटकामध्ये. ही सरासरीचा जर विचार केला तर या षटकामध्ये नियंत्रणामध्ये ठेवलं, कारण या षटकामध्ये आलेल्या भक्तांनी भक्त आपण पाहिल्या तर 5 धावा संतोष डावलेच महत्वपूर्ण षटक पाहायला मिळाला. आता 12 चेंडूचा खेळ शिल्लक असणार आहे आणि 12 चेंडूमध्ये किती धावा मात्र फलकावर लगावल्या जातील पाहूया आणि किती धावांचं टार्गेट मात्र सामना जिंकण्यासाठी इथे सेट केलं जाणार आहे. मात्र डीजेकडे बोलूया, गाणं ऐकूया आणि त्यानंतर मॅच मध्ये जरूर कमबॅक करूया.
साठी चर्चा मात्र होताना पाहायला मिळते। पाहूया आपण चर्चा उद्याच्या दिवसामध्ये मात्र समाप्त होईल। राकेश चौधरी आपण पाहिला, एक आणखीन एक चांगला दर्जेदार गोलंदाज म्हणून आपल्याला पाहायला मिळालाय। मात्र पहिला बाळ आपण जो पाहिला इथे तर बिकी स्ट्रगल करत असताना पाहायला मिळतोय। एक स्ट्रेंथ आहे, एक रणनीती आहे, एक स्ट्रॅटर्जी आहे, परंतु या स्ट्रॅटर्जीला बळी न पडता आपल्याकडे चांगलं क्रिकेट आहे हे दर्शवू शकतायत फलंदाज। फलंदाजी मध्ये चांगलं कार्य करू शकतायत, चांगले केलं तर नक्कीच तुम्हाला यश हे जरूर मिळेल। मोठा फटका येताना पाहायला मिळतो इथे राकेशच्या विरोधात हा हल्ला केला। उत्तम आणि उत्तम खेळ करत असताना पाहायला मिळतोय। एकत्रित विश्लेषण करायचं झालं तर दुसराच चेंडू पाहायला मिळतोय। पहिल्या चेंडूवर सिंगल मिळाली होती आणि त्यानंतर आपण पाहू शकतो की इथे हल्ला केला गेलाय आणि हल्ला होणारच आहे, कारण की त्यांना सुद्धा माहित आहे इथे की आपल्याला चार ओव्हरमध्ये कमीत कमी 45 धावा हव्यात। 45 जरी धावा इथे येत आहेत ना, तर मग बॉलिंग युनिट जे होईल ते होईल, मात्र त्यासाठी धावा लगावणं गरजेचं आहे फलकावर। आता हवेचा ओघ सुद्धा आहे, संध्याकाळच्या 17 आपण पाहूया आता खेळ कोण चांगला करेल। आणखी एक चांगला फटका, बिग हिट, बिग ब्लास्ट, सल्लकचा दुसरा षटकार पाहायला मिळतो या ओव्हर मध्ये। ओव्हर दी लॉंग ऑफच्या डोक्यावरून आणि बिग षटकार पाहायला मिळतोय। फलंदाजी करतोय उत्तम आणि गरज आहे अति उत्तम फलंदाजी म्हणावी लागेल या खेळाडूची। उत्तम दिंडा, दिंडाचा धमाका हजर पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये। ऑन साइडला खेचून मारण्याचा प्रयत्न, मिड विकेटला आपण पाहतोय, नक्कीच चांगला प्रयत्न होता पाहायला मिळतो। एकदा मात्र जोडून आले, दुसऱ्याचा प्रयत्न होता पाहायला मिळतो, चेंडूची फेकी आले स्ट्रायकरच्या दिशेने, परंतु पाहिला आपण तर दोन धावा। गुड रनिंग बिटवीन द विकेट्स पाहतोय मैदानाच्या आतमध्ये, सुंदर रीत्या कन्वर्ट केला जात आहेत। आणि या अंतिमच्या मॅच मध्ये जर आपण बघितलं तर शर्तीचे प्रयत्न होताना पाहायला मिळतील दोन्ही संघांच्या माध्यमातून। दोन्ही संघांचा खेळ तसाच आपण पाहू शकतो, एक दर्जेदार होताना पाहायला मिळालाय। सध्या तरी आपण पाहू शकतोय या मॅच मध्ये या ओव्हर मध्ये चार चेंडू फेकून झालेत। ओहो, या वेळेला काय केलं होतं, न्योता दिला होता, कारण की या वेळेला काय झालं होतं की शफळ झाला होता फलंदाज अपस्टंपच्या बाहेर, आणि शफळ झाला होता त्यामुळेच आपण होतं इथे टार्गेट केलं होतं निकेश गोलंदाजाने। यष्टने टार्गेट करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु हा चेंडू लेग स्टंपच्या बाहेर भरपूर होता। वाईट बॉलचा इशारा मात्र येताना जर पाहायला मिळाला, एक्स्ट्रा धाव जर मिळेल। साइडला पाहिला आपण लॉफ्ट करण्याचा प्रयत्न, लॉन्ग लेगच्या दिशेने चेंडू वेगाने प्रस्थान करताना पाहायला मिळतोय आणि हा चेंडू निघून गेलाय। हा आलाय शानदार या स्पर्धेतला चौकार। शिफ्ट केला जातोय आपल्या बाजूने, आपल्या दिशेने वळवण्याचा प्रयत्न केला जातोय। मोमेंटम धाव संख्या पाहिली आपण तर 41 घरामध्ये, आणखीन एक चेंडू शिल्लक आहे या ओव्हर मध्ये। कुठे ना कुठे आपण पाहतोय की या षटकामध्ये राकेशला मार पडताना पाहायला मिळालाय। संतोष त्या जर विचार केला तर जे षटक त्याचं पाहायला मिळालं होतं भरपूर बॅकअप करून दिलं होतं, परंतु आपण पाहतो की या षटकामध्ये ज्या प्रकारची फलंदाजी झाली लाजवाब। ओहो, वाट अ कॅच, या वेळेला पाहिलं आपण तर एक चांगला चेल स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये कॉटन बॉलची संधी, मात्र आपण पाहिजे असे कॅच चिपकले जातात आणि त्याच पैकी कॅच चिपकला गेला
आणि मात्र आपण बघितलं की जाता जाता राकेशने सुद्धा एक चांगला फलंदाज मात्र इथे बाद केला। तीन षटकाचा खेळ समाप्त झाला। तीन षटकाच्या समाप्तीनंतर फलकावर 41 धावा आपल्याला पाहायला मिळतात। सहा चेंडूचा खेळ आता मात्र शिल्लक असेल। सहा चेंडू मध्ये किती धावा इथे येतील आणि किती धावांचा टार्गेट मात्र जिंकण्यासाठी सेट केला जाणार आहे। मैदानाच्या आतमध्ये गरज आहे पाण्याची आम्हाला आणि आम्हाला गरज आहे मैदानाच्या आतमध्ये गाण्याची। देवासारखा धावून येईल का? ओहो इथे काय घडलंय? नक्कीच क्षमा मागितली आहे, क्षमा मागितली आहे, कारण की जिथे अपील केली होती बॅट स्पर्श केला गेला, नक्कीच चेंडू आवाज पद्धतीने आला होता, मात्र तिथे स्वाइन लेगला मी तर म्हणेन की शत्ररक्षकाचं कौतुक करेल, कारण की हा चेंडू जर अडला नसताना तर कदाचित चौकार असता तिथे। चार चेंडू आहेत, मध्ये येणारा चेंडू अपील केली आणि या वेळेला अपीलला मिळते उत्तर। फलंदाज होताना पाहायला मिळते बाद, अजय परताना पाहायला मिळतो आणि महत्वपूर्ण धक्का उमसागर बामणगाव या टीमला मात्र या मॅच मध्ये लागतोय। विकी धिंडा मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय। आता धावसंख्येवर थोडस आपण पाहू शकतो की या ओव्हर मध्ये नियंत्रण ठेवलं गेले, विवेकीने तीन मध्ये फक्त एक दोन विकेट मिळवून दिलेत, परंतु आपण बघितलं की सध्या तरी 42 आहे, तिथून तीन मध्ये 8
ते तहा धावा येणं गरजेची बाब आहे। उलटा चेंडू पाहायला मिळतोय नक्कीच या वेळेला, धावा जास्त मिळतील का? यस यस मिळाल्या, तस पण झाला। राकेश चौधरी आला होता पुढे, राकेश चौधरी पुढे आला, परंतु त्याला चेंडू पकडण्यापासून नक्कीच आपण होतो तितकं लवकर यश मिळालं नाही। जोपर्यंत मिळाला तत्पर्यंत आपण बघितलं की ते दोन धावा मिळाल्या, 44 घरामध्ये धावपळे जाताना पाहायला मिळत आहेत। आता दोन चेंडू आहेत या ओव्हर मध्ये, कट केला जातोय चेंडू, पहिला पंतर एकदा मिळेल, दुसऱ्याचा प्रयत्न होताना पाहायला मिळेल, आणि ती पहिला पंतर पाहता पाहता दोन धावा अगदी सहज मिळवल्या जात आहेत। जीवदानी गिरीजा टीमचा जर विचार केला तर कुठेतरी कमबॅक त्याने केला पुन्हा एकदा या ओव्हर मध्ये। शेवटचा आणि अंतिमचा चेंडू असेल या षटकामध्ये, आतापर्यंत पाच मध्ये पाचच झाले आहेत, धावसंख्या 46 घरामध्ये पाहायला मिळत आहे। आणि या बॉलवर एक नक्कीच चांगला फटक्याची आता गरज असणार आहे उमसागर बामणगाव या टीमला, ते 50+ एक टोटल मिळेल। नाही तर शेवटचा बॉल पाहिला आपण, डॉटच्या स्वरूपात येताना पाहायला मिळाला। एकंदरीत 4 षटकाचा खेळ समाप्त झालाय, धावसंख्या पाहिली आपण पलकावर 46 धावा आणि 47 धावांचं लक्ष सामना जिंकण्यासाठी। 47 धावा कंप्लीट करा आणि सुपर 3 मध्ये एंटर करा, परंतु आपण बघतोय की हा प्रवास आहे ना तितका सोपा होणार नाहीये, कारण की बॉलिंग युनिट आपण बघितलं उमसागर बामणगाव टीम कडे कशा पद्धतीचं आहे, आणि त्या बॉलिंग युनिटच्या समोर मात्र या धावा चेस करणं भरपूर कठीण होऊ शकते। परंतु आपण बघितलं की क्रिकेट आहे, जीवदानी गिरीजा संघाला आपण अनदेखा कसं करू शकतोय, कारण की हा संघ नक्की ज्या दिवशी फॉर्म मध्ये असेल आणि खास करून आकाश जान्हवी जर फॉर्म मध्ये असेल तर नक्कीच विरोधी संघाचा एका बाजूने मात्र हा तो फॉर्म बिघडवतोय। परंतु आपण पाहूया मॅच कोणत्या दिशेने जाणार आहे, हा मॅच कोणता संघ जिंकणार आहे, डीजेकडे वळूया, गाणं ऐकूया आणि त्यानंतर पुन्हा एकदा मॅच मध्ये। स्वागत आय ग्रुप चषक 2024 आपण पाहतोय, आयोजक संघ आय ग्रुप परेडपाडा भाटपाडा संघ आपल्याला पाहायला मिळतोय, आणि त्यांच्या माध्यमातून एकूण तरी एक चांगल्या स्वरूपाची स्पर्धा या तपस्य ग्राउंडवर आपल्याला पाहायला मिळतोय। एकूणतरी तो विचार करायचा जर झाला तर 47 धावांचं लक्ष दुसरा दिवस आहे या स्पर्धेचा, मानाची सन्मानाची अभिमानाची परंपरेची आणि प्रतिष्ठेची स्पर्धा। आकाश जान्हवी या खेळाचा जर विचार केला तर 121 मॅच मध्ये 2017 धावा त्याच्या आतापर्यंत या वसई तालुका आदिवासी क्रिकेट असोसिएशन मध्ये झाल्या आहेत। एक रन मशीन जो म्हणून आपल्याला पाहायला मिळतोय आजच्या दिवसामध्ये, ती रन मशीन पुन्हा एकदा फायर होईल का?
पाहुया आपण बॉलिंग ट्रॅकवर सज्ज झालाय. संतोष वळवी नावाचा गोलंदाज जो सातत्याने पहिल्या ओव्हर मध्ये विकेट घेण्यासाठी ओळखला जातोय, इकॉनॉमिकल गोलंदाजी करण्यासाठी ओळखला जातोय. समोर आपण पाहिलं तर आकाश दारवी आहे. बेस्ट वाला बेस्ट कॉम्पिटिशन च्या परिणाम म्हटलं जातंय ना, नेक्स्ट के पीछे भागो ना नेक्स्ट के पीछे भागो. अगर अपनी जिंदगी सेट करनी है ना, अपनी लाइफ सेट करनी है तो बेस्ट के पीछे भागो. मैच सेट करायचा तर चांगल्या पहिला बॉल व्हाइट बॉल चा इशारा. व्हाइट बॉल चा इशारा नक्कीच आपण पाहू शकतो की इथे अशा प्रकारे इंटरेस्ट दर्शवला होता ऍज अ कीपरने. कुठेतरी आपण पाहू शकतो की इथे पंचांवर प्रेशर क्रिएट करून नक्कीच इथे पहिला पंधरा मॅच मध्ये विकेट मिळवण्याचा प्रयत्न होता. आपण पाहू शकतो इथे जुदानी गिरीज संघ खेळत असताना तर पाहायला मिळतोय. चपरावने विचार करायचा झाला तर उपसागर ब्राह्मणगाव संघ नक्कीच या स्पर्धेचा जर विचार केला तर आय ग्रुप बाटपाडा चषक आय ग्रुप चषक 2024 आपण पाहतो हे पर्व चांगला फटका पाहायला मिळाला. आणि या स्पर्धेचा जर विचार केला तर जीवदानी गिरीज या टीम साठी शुभेच्छा आल्यात, खास करून विजय भोय यांच्या माध्यमातून जीवदानी गिरीज या टीम साठी भरपूर साऱ्या शुभेच्छा आल्यात. तशाच या आय ग्रुप चषक बाटपाडा टीम साठी शुभेच्छा आल्यात आमचे मित्र विजय जी भोय यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी. आणि जरूर आपण पाहू शकतो की या स्पर्धेला मात्र नक्कीच ते पाहतात आणि आनंद सुद्धा या मॅचचा जरूर घेताना पाहायला मिळत आहेत. चेंडू पाहायला मिळाला नक्कीच पण नक्कीच विडॉनला धाव मात्र जरूर इथे मिळताना पाहायला मिळते. लक्ष आहे ज्याप्रमाणे आपण बघितलं तर 47 आणि ते 47 लक्ष पाठला करत असताना तर मी तर म्हणेन आता की आतापर्यंत ज्या चार धावा आल्या 3 चेंडू मध्ये आणि संकेत काहीतरी दिलेत उमसागर बामणगाव या टीमने मॅच मध्ये लढाई कशी होणार आहे ती. ओ हा चेंडू पाहायला मिळतोय प्लॅन मिस पॅट आणि पॅटच्या कॅप मधून चेंडू विकेट कीपरच्या हातामध्ये. एकंदरीत आपण पाहिलं तर बॅटिंगची परीक्षा घेतली जाते हरकत नाही ते आपण पाहिलं तर संध्याकाळच्या सत्रामध्ये जरी हवेचा ओघ आहे परंतु आपण पाहू शकतो की बॉलिंग चांगली होते. बॉलिंग चांगली झाली आहे तर चांगल्या चांगल्या फलंदाजाला इथे रोखलं जाऊ शकतं हे चित्र सध्या तरी आपल्याला पाहायला मिळते. धीमा गतीने टाकलेला हा चेंडू पाहायला मिळतोय लॉंग आनच्या दिशेने. शतरक्षकामध्ये आपण पाहू शकतो बॅकअप केले गेले चेंडूची फेकी आली आहे कुठे नक्की नाराज होताना पाहायला मिळतोय. नक्कीच अॅक्युरेट थ्रो आला असता तर कदाचित नॉन स्ट्राईक एंडकडे फलंदाज कोण येत होता आकाश येत होता. परंतु आपण पाहिलं की क्रिकेटमध्ये जड तर या गोष्टीना तारा नाहीये, जड तर अगर मगर किंतु परंतु या सगळ्या गोष्टीना तारा नाही. प्रत्यक्षात काय पाहिलं आपण तर इथे धावा झाल्या, 5 चेंडू फेकून झाले, धावसंख्या पाहिली आपण तर 6. हो यावेळी लक्षून मारलाय चेंडू जाईल बाउंड्री लाईन च्या पार. हा मोठा धमाका आलाय संतोषच्या पॅट मधून. संतोष वर केलेला हल्ला षटकार. आपण पाहू शकतो इथे आता
पण पाहिलं ना, बारा धावा फलकावर लागल्यात, म्हणजेच 18 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 35 धावांची गरज, 35 वाला इक्वेशन सिच्युएशन वाली ट्रॅक वर पहिला पत्र एकत्रित विचार केला तर आता विकेश नक्कीच बॉलिंग ट्रॅक वर येताना पाहायला मिळत आहे. आता भाऊ आपण की नक्कीच अंडर रिपब्लिकच्या षटकामध्ये 12 धावांचा जो एक स्टार्ट मिळाला विकेशच्या समोर आकाश, आकाशच्या समोर विकेश. इक्वेशन सिच्युएशन आपण बघितलं तर बेस्ट आहे. दोन्ही खेळाडूंचा जर विचार केला तर आमना सामना अनेक वेळा झालाय, आमच्या सामन्यामध्ये आपण बघितलं एकमेकांवर हवीस सुद्धा झालाय. जसं बॅटर ॲज अ बॉलर आपण पाहू शकलो, या वेळेला आपण पाहू शकतो की नक्कीच विरोधक म्हणून आता मात्र कोणकोणत्या खेळून पडणार आहे बाडी. एक रणनीती आहे की व्हाईट लाईनच्या दिशेने मात्र हा खराब चेंड 35 पैकी एक कमी करावी लागेल, आता 34 करायचे आहे, 18 मध्ये 34. तर जीवदाने गिरीत संघाला जर पाहिलं ना तर विकेट कोणत्याही प्रकारचा गमावला नाहीये, म्हणजे ज्या मॅच मध्ये तर मी तर म्हणेन आता हे पूर्णपणे 90% जीवदाने गिरीत आणि 10% ऑफ सागर बाबनगाव. खेचून मारण्याचा प्रयत्न होता, ऑप्शनच्या बाहेर खेचून मारण्याचा प्रयत्न होता. आता पाहिलं आपण तर सेफ ठेवतोय, नक्कीच आपण पाहू शकतो की उत्तम तिथे या वेळेला आता मात्र कोणत्याही प्रकारचा आपण पाहू शकतोय ना की रिस्क घ्यायला तयार नाहीये, सिंगल घेणे हरकत नाहीये, मात्र असं धावा द्यायचा नाही. आता हे पाहावं लागेल की ज्याने एक षटकार लगावला संतोष, तो संतोषला आता मात्र तिथपर्यंत शांत ठेवण्यामध्ये यश मिळेल विकेशला आपल्या गोलंदाजीमध्ये. खेचून मारलाय, खेचून मारलाय, सलगचा हा दुसरा षटकार असेल मी बॅक टू बॅक, कारण की नक्कीच पहिल्या षटकाच्या शेवटच्या बॉलवर षटकार आणि या षटकाच्या नक्कीच जशी स्ट्राईक मिळेल तसा हा षटकार. धावसंख्या पाहिली आपण 20 घरामध्ये, आता पहिला पत्तर 27 धावांची गरज. हो हा चांगला चेंडू होता, सुंदर चेंडू पाहायला मिळाला. नक्कीच या प्रकारची गोलंदाजी करावी लागेल जर तुम्हाला रोखायचं असेल तर, षटकार येतील तर आपण पाहू शकतोय. आणि इथे कॅल्क्युलेट क्रिकेटचा जर विचार केला तर काय, इथे आपण पाहू शकतो की इथे मन बनवलं गेलं जीवदाने गिरीच्या टीमने की आपल्याला प्रति ओव्हर मध्ये नक्कीच एक चांगला फटका खेळायचा आहे, सिंगल डबलला कन्वर्ट करायचंय, तर आपण मॅच अगदी सहज इथून जिंकून जाऊ शकतोय आणि तो इंटेन मात्र दर्शवला जातोय. इनसाइड आउटचा फटका मात्र झेलची संधी नाही मिळणार, चेंडू चालले बाउंड्री लाईनच्या पार, नक्कीच इशारा मिळेल. 4 धावा या फटक्यावर इतर पाहायला मिळत आहेत. जीवदानी गिरी जाता पाहिल्या बद्दल टॉप गिअर मध्ये आली, फ्रंटफुट वर आली आहे. एकंदरीत आपण पाहतोय या मॅच मध्ये आपण पाहिलं तर आता कसर कमी पडू देत नाहीये. बेस्ट टाइम झाला, आता झेलची संधी, संतोष वळवी नक्कीच मात्र या वेळेला झेलच्या खाली येताना पाहायला मिळाला. नक्कीच आपण पाहू शकतो जो फटका आपण पाहतोय स्ट्रेट खेळण्याचा प्रयत्न करत होता, मात्र आपण पाहिला तर इथे लॉंग ऑफला झेल पकडला गेला आणि या झेलने मात्र आपण पाहिलं की एक विकेट मिळाली आणि या विकेटने या मॅच मध्ये आपण पाहू शकतो थोडीशी जाण मात्र जरूर टाकण्याचा प्रयत्न होताना पाहायला मिळतोय. धावसंख्या फलकावर 25 धावा. नक्कीच 22 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी. आपण पाहतोय तर 13 चेंडू आणि 22 धावांची गरज आहे या मॅच मध्ये, जरूर फटका
पडला गेला एक बिग सिक्सर पर्यंत. आपण पाहतो की विकेट सुद्धा मात्र आपण पाहिले चौकार पडला षटकार पडला मात्र विकेट विक्कीने मिळवून दिला. आणि या मॅच मध्ये विकेट तोच एक ऑप्शन होता परतण्याचा. आणि पाहिलं आपण तर इथे हा विकेटच्या साईने कम बॅक होताना पाहायला मिळेल का. पुन्हा एकदा हवे चेंडू, चेंडूच्या खाली शतरक्षक संतोष मात्र यावेळी बिग मिस्टेक करत असताना पाहायला मिळतोय. झेल मात्र ड्रॉप झालाय आणि झेलचं प्रत्यक्षात उदाहरण पाहिलं आपण तर इथे दोन धावा. झेल ड्रॉप झाला आणि पाहिलं आपण तर नक्कीच जीवनदान मिळालं अशोक या खेळाडूला. आणि पाहिलं आपण तर ओव्हरची झाली समाप्ती. धावसंख्या पाहिली आपण 27 घरामध्ये 12 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 20 धावेची गरज. स्वागत. मॅच अतिशय जबरदस्त आपल्याला पाहायला मिळतोय. एक रकणटप काठेवाला मुकाबला रंगतदार मुकाबला मॅच आपण पाहिले इथे आणखीन बनवण्याचा प्रयत्न होताना पाहायला मिळेल. परंतु आपण पाहू शकतो की संतोष टावळी सारख्या खेळाडू मैदानाच्या आतमध्ये डोकेदुखी ठरताना पाहायला मिळू शकतो उपसागर बामणगाव या टीमची. परंतु अशा सिच्युएशनला कशा पद्धतीने हॅन्डल करायचं आहे हे अगदी बारकाईने माहिती आहे उपसागर बामणगाव या टीमला. जिद्दीने खेळ करण्यासाठी ओळखला जात आहे. त्या परीने ज्यांच्याकडे जे खेळाडू आहेत जे टॅलेंट आहे ते टॅलेंटच्या समोर आपण पाहिलं तर चांगल्या चांगल्या संघाने त्यांनी पाणी पाजलंय. सध्या तरी 12 मध्ये 20 धावा करायच्या मॅचला जिंकण्यासाठी आपण पाहू शकतोय ना. त्याचा षटक सोपवला गेलाय. मागचा मॅचचा हिरो देवाच्या हातामध्ये आणि देवा सारखा धावून येताना सुद्धा अनेक वेळा पाहिला आणि तो आला सुद्धा होता या आधीच्या मॅच मध्ये. ओहो व्हाट अ बॉल. अँगल लेफ्ट आर्मने अँगल गोलंदाजी करताय. नक्कीच ज्या परीने एक योग्य रीतीने आपण पाहू शकतो नियंत्रणामध्ये हा चेंडू हाताळला जात आहे. आणि ब्लॉक हॉल मध्ये पूर्णपणे ऑफस्टंपच्या बाहेर ब्लॉक हॉल हा चेंडू हाताळला गेलाय आणि या चेंडूच्या समोर संतोष कमी आहे हे दिसून आले. प्रयत्न परंतु पाठच्या पट्ट्यामध्ये कनेक्ट झालाय आणि चेंडूला पाठवून दिलंय सी मारिका पार पेगेट षटकार. शरीर चांगलं झालं नव्हतं तरी सुद्धा चेंडू पहा कुठे गेला. जर कनेक्ट झाला असता तर कुठे गेला असता अंदाज आला. परंतु आपण म्हणलो की षटकार आला आता 14 धावांची गरज असते. सामना जिंकण्यासाठी आता असणार आहे कारण की दोन चेंडू मध्ये 6 धावा झाल्यात या ओव्हर मध्ये. आपण चांगला चेंडू नक्कीच ब्लॉक हॉल मध्ये. इथे शतरक्षणाचा जर दर्जा बघितला आपण तर विकीच्या माध्यमातून खराब झाला. एक एक धाव खूप महत्वाची आहे. एक एक धाव भरपूर महत्वाची आहे. नक्कीच आपण पाहू शकतो नाराजगी व्यक्त केली जाताना पाहिलंय मी. एकोणतरीत आपण पाहिलं तर इथे 2 धावा मिळाल्यात. धावसंख्या आपण पाहिली तर 35 घरामध्ये 12 धावांची गरज. चेंडू शिल्लक आहेत 9. वटा फटका संतोषच्या पॅट मधून. तकदीर बदली तस्वीर बदली बदला है ये पिक्चर. और ये लगा बेहतरीन सुपर से ऊपर वाला सिक्सर.
वाटू लागले की कदाचित हा सामना आहे ना त्याच बॉलवर फिनिश होऊ शकतो. सात धावांची गरज आहे आणि संतोषचा जर विचार केला तर ज्या मोड मध्ये आलाय क्रमक मोड मध्ये आणि तेच म्हटलं गेलं होतं की फिनिश होईल आणि फिनिश झाला गेम. इथे पहिला बंदर 14 निगिरी संघ जिंकतोय सामना आणि टॉप 3 मध्ये इंटर होताना पाहायला मिळतोय. कॉंग्रॅच्युलेशन 14 निगिरी टीम, कॉंग्रॅच्युलेशन संतोष डावले अँड टीम, कॉंग्रॅच्युलेशन आकाश दानवे अँड टीम. नक्कीच आपण पाहू शकतो तर हॉट लक टॉप लक ओम सागर मामणगाव टीम खूप चांगला खेळ तुमच्या माध्यमातून होताना पाहायला मिळाला. परंतु आपण म्हणलं की निर्णय मॅच मध्ये मात्र तो प्रभावी खेळ मात्र दाखवण्यामध्ये तुम्हाला यश मिळालं नाहीये. नक्कीच हडलक जरूर म्हणेल आणि मॅन ऑफ द मॅच कडे आपण जरूर वळूया. त्याच्या खेळीचा आपण विचार केला तर 35 धावांची एक धमाकेदार खेळी त्याने 10 चेंडू मध्ये साकारली आणि एक विकेट सुद्धा त्याने आपल्या नावावर केली. तो खेळाडू ठरतोय संतोष डावले. रवी दादाच्या